रायगड लोकसभा मतदारसंघावर भाजपचा डोळा आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गानंतर आता रायगडवर सुद्धा डोळा आहे. रायगडमध्ये फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे शक्तीप्रदर्शन सुद्धा करणार आहेत. रायगड पालकमंत्री पदावरून देखील शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये वाद होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता राज्याच्या राजकारणात रायगडवर सगळ्यांचंच लक्ष आहे, कारण रायगड लोकसभा हा मतदारसंघ महायुतीच्या दृष्टीनं सर्वार्थ महत्वाचा आहे, कारण अगदी पालकमंत्री पदासंदर्भात सुद्धा या मतदारसंघाचा तिढा काही सुटलेला नव्हता. आता फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे स्वतः रायगडमध्ये आता लक्ष ठेवून असतील. रायगड लोकसभा मतदारसंघावर भाजपचा डोळा असल्याची बातमी समोर येते. देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे रत्नागिरी सिंधुदुर्गानंतर आता रायगडमध्ये देखील जोरदार प्रचार करणार असल्याचं सुद्धा कळत आहे. रायगड पालकमंत्री पदावरून शिवसेना राष्ट्रवादीमध्ये सध्या वाद सुरू आहेत, खटके उडत आहेत, पण या सगळ्या मुद्द्यावर मात्र लोकसभा निवडणुका सुद्धा समीप आलेल्या असताना भाजपनं आता रायगडवर विशेष लक्ष केंद्रित केलंय. अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी चेतन ननावरे यांच्याकडून. चेतन, रायगडच्या बाबतीत बोलायचं झालं तर पालकमंत्री पदाचा तिढा काही सुटलेला नाहीये. त्यातच आपण पाहिलं तर अदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण नुकतंच पार पडलेलं आहे, आणि या सगळ्या मुद्द्यावर एकीकडे आज उद्धव ठाकरे यांच्या यात्रेला कोकणातून सुरुवात होतीये. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आता भाजपनं रायगड लोकसभा मतदारसंघावर विशेष लक्ष द्यायला सुरुवात केली असल्याची बातमी आहे. निश्चितच लागवी, रायगडवरती विशेष लक्ष केंद्रित केलेलं आहे. आणि आज ज्या प्रकारे सूर्यकांत दळवी यांचा पक्षप्रवेश झाला, जे 5 टर्म शिवसेनेचे आमदार होते आणि आता उभाटा गटाला सोडचिठ्ठी देत ते कुठेतरी कमळ घेऊन भाजपमध्ये आलेले आहेत, त्यांच्या पाठोपाठ आणखी काही धक्के आहेत ते काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना उभाटा गटाला देण्याच्या तयारीत भाजप दिसून येत आहे. आणि त्या दृष्टीने या महिन्यामध्ये एक मोठी जंगी सभा आहे, ती भाजप आहे ती रायगड जिल्ह्यामध्ये घेणार आहे. आणि या सभेला स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे ते उपस्थित राहून मार्गदर्शन करतील. या ठिकाणी संपूर्ण जबाबदारी जी आहे ती कोकणाची ते मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे दिलेली आहे. आपण या आधी पाहिलेलं होतं, धैर्यशील पाटील असतील, सुरेश लाड असतील आणि आता सूर्यकांत दळवी असतील, असे एक एक माजी आमदार असतील, म्हणजे शेकाप पासून ते अगदी शिवसेनेच्या उभाटा गटापर्यंत वेगवेगळे मोठे नेते आहेत, ते फोडण्याचं काम रवींद्र चव्हाण यांना दिलेलं आहे आणि ते यशस्वीपणे पार पडत आहेत. आणि म्हणूनच आता येत्या महिनाभरामध्ये महाविकास आघाडीला आणखी कुठला मोठा धक्का देणार, आणखी कुठले मोठे मासे भाजप गळाला लावणार हे पाहणं महत्वाचं ठरेल. आणि एकूणच या सर्व पक्ष प्रवेशानंतर आता रायगडमध्येही लोकसभा निवडणूक लढण्यासाठी भाजप जोरदार तयारी करत आहे अशी चर्चा रंगत आहे. त्यामुळे रायगड वरतूनही महायुतीमध्ये आता राष्ट्रवादी विरोधात भाजप असा चट्टू टोकला जाऊ शकतो. लागवी निषेध. धन्यवाद चेतन, तुम्ही दिलेल्या ऐकण्याचा सविस्तर माहिती करता. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.